अक्षराला दातुतला ऑलमोस्ट सकाळचे 11 वाजले आणि वेलकम बॅक टू द चॅनल. कालचं जे दळण टाकलंय ते आणलंच नाहीये पावसामुळे. म्हटलं आज टाकायला जाऊ दळण, आज घ्यायला जाऊ दळण. आता पिकअप करायला चाललंय आणि असं होऊच नाही शकत की फक्त दळण घेऊन मी घरी आलो. मम्मी ऑब्विसली मला 1 ते 3 करायलाच लावणार आहे. दळणसोबत अजून 2 कामं फ्री दिलेत आणि दिस इज नॅचरल. हे सगळ्यांच्या घरी होतं असंच मला वाटतं. म्हणजे असं होतं आलंय जेवढ्यांच्या घरी मी पाहिलंय तेवढ्यांच्या घरी असंच त्रास देतात, लय त्रास देतात. जस्ट आलो होतो घरी. ऑलमोस्ट 11चे 12 झाले ना. आता परत चाललोय बाहेर. का चाललोय? कारण की आपल्याला लागणार आहे वॅक्सिनेशन. 780 रुपये कोवॅक्सिन बुकिंग झालेली आहे. फक्त जायचंय आणि घ्यायचोय टोचून. आता काय माहिती, जेव्हा मी रिव्ह्यू बघितले त्या जागेचे लोक तर म्हणतात की टोकन नंबरवरती म्हणजे सकाळी 8-8:30 वाजता लाईन वगैरेचं सीन आहे. पण आम्ही कोविन ॲपवरती बुक केलं होतं. शील्ड जे काय ते कोविन, त्याच्यावरती बुक केलं होतं कोविनवरती. पण मग काय झालं काय माहिती यार. म्हणजे लोक रिव्ह्यूमध्ये तरी असेच म्हणतात की तुझा 1 ते 2चा स्लॉट असेल, 2 ते 3चा स्लॉट असेल, पण त्याच्यामध्ये नाही देते. सकाळी टोकन जाऊनच द्यायला लागतंय. सो आता रिॲलिटी चेक करूच आपण की गुगल मॅपवरचे की बाहेरचे जे रिव्ह्यू असतात ते किती खरे किती खोटे असतात. पोहोचलो डेस्टिनेशनवर. हॉस्पिटल डन विथ द वॅक्सिनेशन. काय सिम्टम नाही झाले. ऑलमोस्ट 1 तास झालाय घरी येतपर्यंत वॅक्सिनेशन घेऊन. लाईन एवढी मोठी होती की 12-12:30ला आम्ही पोहोचलो आणि मला वाटलं 3-3:30 तरी होतील घरी येता. पण काय माहिती सोशल डिस्टन्सिंग वगैरे तर जाऊच द्या. आता तो विषय तर सोडूनच द्यावा. तर ते सगळं तर म्हणजे होत नव्हतंच, ते नसणारच. म्हणजे नाहीच पाहिलंय मी कुठे जेवढे पण वॅक्सिनेशन सेंटरला गेलं तर त्याच्याबद्दल कंप्लेंट करणंच सोडून दिलंय. सेकंड म्हणजे आपलं जे मला वाटलं 3-3:30 वाजतील पण लय फास्ट झालं. सो या वॅक्सिनेशन काय आता म्हणजे घेणं एवढं सोपं झालंय कोविन वरती. पण लवकर भेटत तसं इट इज नॉट अ बिग थिंग नाव. आणि फक्त खाल्ल्या म्हणजे घेतल्या मला भूक लागली म्हणून मी स्निकर्स काढली खायला. सो बॅक टू वर्क म्हणजे आंघोळ करायची, घरची कामं, अजून काय नाही आपल्याला. मी काय घरची कामं म्हणजे घर नाही सांभाळत. मम्मी एवढं कामं कोण करू बी शकत नाही. फक्त म्हणजे आंघोळ करायची आणि बसायचं इथे बेडवरती मोबाईल खेळत. जस्ट आंघोळ झालेली आहे माझी, आवरून वगैरे सगळं झालेलं आहे. हात थोडासा दुखायला लागला आता. आणि सेकंड थिंग म्हणजे माझे नखले वाढले. समजा तुम्हाला दिसत असेल तर हे नखले वाढलेत. चोले कापायचेत कारण की शिव्या म्हणजे घाण वाटतं ते. आणि मेन म्हणजे मला आता असं कळायला लागलंय की भाई म्हणजे मला असं कळालं एकाकडनं की पोरी नखांवर पण जळतात आणि पोरीच्या नखांवरती नाही, पोरगी पोराच्या नखावरती पण जळू शकते. हे एक्सपिरियन्स सोबत सांगतोय मी. असं म्हणजे माझे नख बघून पण कोणतरी जळत असेल. कढी पोळी जेवण आलेलं आहे आपलं जेवण. तर एवढ्या उन्हाळ आणि एवढ्यात गरम झालं आहे आता वातावरण एकदम. जेवण वगैरे सगळं करून झालेलं आहे. आपण पुणेकर आहेत हे मी नेहमी कधी बोलतो, तुम्हाला पण माहीतच झालं असेल. आता एवढे ब्लॉग बघितले तर रेग्युलर वेवर असतं तर आपण पुणेकर आहे. 4 वाजलेत. चला सोनेगावला जरा फिरून येऊ. रस्त्यावरची काम पण चालू आहे आणि वॅक्सिन घेतली तर अजून कारण पण आहे. मम्मीला सांगायला वॅक्सिन घेतली. बरं नाही वाटत आहे असं वाटतंय. बरं नखं कापायची होती त्याच्यासाठी पण मी कंटाळा करतोय. ब्लॉगमध्ये बोललोय फक्त बड्या बात आहे लाता. ठीक आहे जाऊ दे, ज्याला माहिती आहे तो त्याला कळून जाईल. सो या चलो बाय. अर्णव अक्षरा तिकडे आहे. तर अर्णव अक्षरा आलेले आहे आपल्या घरी आणि आता अर्णवनी छोटासा व्लॉग पण काढला, तुम्ही बघा याच्या नंतर. पण त्याच्यामध्ये 4-5 सेकंड बिचारा अर्णवनी म्हणजे काय माहिती अर्णवचा प्रॉब्लेम नाही आहे, गोप्रोचा प्रॉब्लेम आहे. तुम्ही खूप ऑब्झर्व केला. मम्मी पण फोनवर एवढं जोरात बडबड करते ना, मारला माझा मम्मी सारखा. हा ते दोघे एकमेकाशीच बडबड करते. हे काय चॉकलेट भरलं, मम्मी डायरेक्ट घडवून आवाज करते. हा त्याच्यामुळे तू पण ओरडते खूप. नाही मम्मी असं थोडं हळू बोलते की हो का. मावशी मिमिक्री करते. आता माझी ब्लॉगिंग सिरीज बघा. अजून आता मी आता असं आलेलो असंच. अजून आता अक्षरा ती आता
बिस्किट अजून चॉकलेट आणली आहे. मी माझा चॉकलेट घेऊन टाकला. खूप कामचोर आहे ती आणि ते नाही ते खूप वेळ कामचोर नाही ती असं करून करून माझं मग खाऊ शकते ती म्हणून. नाहीतर गेले माझं चॉकलेट. मग दादा बोलेन की दादा नाही मग दादाच बोलेन की तू मग इथे खाटवलं म्हणून. नाहीतर माझा वेस्ट चॉकलेट. मी झोपलो होतो 4:30-5 वाजता झोपलो होतो. 7 वाजता उठलोय. 2 तासाची झोप घेतली. वॅक्सिन मुळे भारी झोप लागते, सो वॅक्सिन घ्या. अर्णव? हा मग मला पण रात्री चांगली झोप येईल. तुला माहितीये का अक्षरा, अर्णवने वॅक्सिन घेतली आहे, तू नाही घेतली ना? नाही मी टेस्ट पण करवला ते त्याच्यामध्ये माझं नेगेटिव्ह. मग लगेच देऊन टाकली अर्णवला वॅक्सिन. आता तुला कोरोना होणार. त्यांनी बोललं आहे की तुला हे झालं आहे ना, म्हणून त्यांनी बोललं आहे की तुझ्यासाठी पण वॅक्सिन बनवू शकतो आम्ही एक. पण आतापर्यंत त्यांच्याकडे फेमस होता, आता फॉर्म्युला त्यांच्याकडे एक जणच होता, तो मीच होतो बस. मी चालू सगळ्यात पहिले. अर्णवला सगळ्यात पहिले टोकन भेटलं है ना. बडबड करते का माहिती. अर्णव तुला तरी कळते का रे? मी व्लॉग बघतोय मोहित मोडेकर, तुम्ही बघू शकता. अर्ली ऍक्सेस भेटलाय पोट्ट्यांना. माझ्याच घरी राहते म्हणून दादा व्लॉग दाखव आजचा. सो ये कुठे गेली? दात तुटलेली पूर्वी. अक्षराला दात तुटले आहे ना. हा ठीक आहे. आली का? अबे तो तांदळ ठेवायचं असते. हम लोग कॉल ऑफ ड्यूटी में. हा अबे माझे दात बघतो का? नाही असं नसते दाखवायचं. फेकून दे तो डबट टाकते तांदळाच्या. सो एवढं काही सिरियस नव्हतं. मिल्क टूथ पडलंय तिचं नॉर्मल, जे लहान पोरांचं पडतं जास्त. किती इयर्सची झाली अक्षरा तू? 11. 10 का? 10 वर्षात एक दात पडला. 2 वर्ष आधीचा दात आतापर्यंत नाही आला. स्वामी तोडलेला. किती कडे लावल्या बापरे. उघड ना. वा. आणि हे दार अक्षराने उघडलं. दाराच्या मागे लपून गेली. उघडेन कोणता? हा ते तर मी आधी पण करत होतो. ओ नाईस नाईस. ये ड्रोन से डर रहा है. बड़ा ड्रोन टूटला. कुठून तुटला दाखव. टूटला मधातून हे. हा तुटला हे पा. त्याला सोडू शकतो. जोडू शकतो पण ते हेवी होऊन जाईल. अरे ना वेट बॅलन्स नाही होणार मग. वेट बॅलन्स नाही होणार मग. तो एक साइडला असा असते ना, तो असा आडवा जाईल. मग चार्जिंग संपलेली आहे आपल्या ड्रोनची आणि अक्षराची वाट पाहते आम्ही. अक्षरा आली की हा व्लॉग एंड करू, पण अर्णव म्हणते की नको आताच एंड नको करायला. वी आर वेटिंग फॉर अक्षरा. तर हा व्लॉग इथेच एंड करूया आपण. छोटासा आहे का मोठा आहे मला माहित नाही काय झालाय. आणि ड्रोनचा रिव्ह्यू वगैरे नाही देणार कारण की ऑलरेडी थोडासा तुटला आहे तो. सो डेलिकेट आहे तो. आणि दुसरी गोष्ट मध्ये काय सो नाही थांब. अरे तर या ब्लॉग साठी आपण एवढंच ठेवूया. बाय बाय. लिव्ह subscribe, drone like, subscribe.